नमस्कार मंडळी, आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर व त्याचबरोबर कोकणातले रानभाजी भाग 3 मध्ये तुमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो। तर मंडळी, आज आम्ही परत एकदा रानभाजी शोधूक चाललो। चला तर व्हिडिओ सुरुवात करूया। आज बघूया कुठचे भाजी गावतात ते, कदाचित आज चांगलेच गावतील। बघा मंडळी, आपण कणकाची भाजी गावलेली आहे। आता आतमध्ये जाऊन तो काढता बघा, रंगाच काटा। तर मंडळी, आता आपण कणकाचे कोंब गावले आहेत आणि एक चवळीचा बॉन्ड गावला। अजून इकडे बघूया चवळीची बोंड गावतात काय। तर कणकाचे कोंब हे कणक म्हणजे ह्याच्यासारखे असतात, ह्याच्यासारखे सेम। हेच म्हणजे चिवो सेम असा, फक्त कणक जाड असता आणि कणकाच्या कोंबाची कोवळ्या कोंबाची भाजी पण करून खातात। परत हे मोठी झाली झाडा की त्याचा गू वगैरे बनवतात। त्याचबरोबर तांदूळ मापूसाठी आणि त्याचा ग्लास बनवतात, म्हणजे माप बनवतात। आणि एका काट्यामध्ये एकदम असे ताट असतात, लागले तर इलाव आता। पण बघू आता गावतात काय केळीचे बोंड। अजून केळी तर होत होई, बोंडा काही दिसत नाहीत अजून। हे बघा, आता वरी लाव चवळीची बागच आहे पूर्ण। बघा, एक बोंड गावला परत। आता बारक्या गावला, मग असं मोठा होता। हे बघा, त्या चवळीची केळी अशी असते, ते बघा बारकी असतात, पण हे खायत नाही, फक्त बोंडाची भाजी खातात। कदाचित आधी येता होतं अजून 2-3 बोंडा गावली असती, कारण फुलान गेली आता। हे दिसतात असा काय नाही, आपण फुलान गेलेला। आता मित्रांनो, हे बघा, मग आमका भाजी गावली या। आज पालेभाजी नाही, ते बघा कणकाचे कोंब गावले आहेत आणि त्याचबरोबर 3-4 बोंडा गावली आहेत। चवळीच्या केळीची 3-4 बोंडा, यांची भाजी मस्त होता। तुमका सांगितलं कणकाची माहिती मगाशी। चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया। अजून पण आपण भाजी खूप काढूची आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ पण भरपूर होतले आहेत। चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा। चला परत आपण पुढच्या व्हिडिओत भेटाया।